जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध. दशक 8वा. ज्ञानदशक अयोद्भवनाम. समास 3रा. सूक्ष्माशंकानाम. श्रीराम समर्थ. अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुसजे काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे. दोरी करिता भुजंग, जळा करिता तरंग, मार्तंडा करिता चांग, मृगजळ वाहे. कल्पने करिता स्वप्न दिसे, शिंपी करिता रूपे भासे, जळा करिता गार वसे निमिषे एक. माती करिता भिंती झाली, सिंधू करिता लहरी आली, तिळा करिता पुतळी दिसो लागे. सोन्या करिता अलंकार, तंतू करिता झाले चिर, कासवा करिता विस्तार हातपायांचा. तूप होते जरी तरी थिजले, तरी करिता मीठ झाले. बिंबा करिता बिंबले प्रतिबिंब, पृथ्वी करिता झाले झाड, झाडा करिता छाया वाढ, धातू करिता अपवाड उंच नीच वर्णाचा. आता असो हा दृष्टांत, अद्वैतास कैचे द्वैत, द्वैते विना अद्वैत बोलताच नाही. भासा करिता भास भासे, दृश्या करिता दृश्य दिसे, अदृश्यास उपमानसे म्हणून निरुपम. कल्पने विरहित हेत, दृश्या वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले. विचित्र भगवंताची करणी, वर्णवेना सहस्रफणी, तेने केली उभवणी अनंत ब्रह्मांडाची. परमात्मा परमेश्वरू, सर्व करता जो ईश्वरू, तयापासून विस्तारू सकळ झाला. ऐसी अनंत नामे धरी, अनंत शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळपुरुष. त्या मूळपुरुषाची ओळखन, ते मूळ मायाची आपण, सकळ काही करते पण तेथेची आले. कार्यकारण कर्तृत्व हेतु प्रकृतीरुच्यते. हे उघड बोलता नये, मोडो पाहता उपाय, एरवी हे पाहता काय साच आहे. देवापासून सकळ झाले, हे सर्वांस मानले, परी त्या देवास ओळखिले पाहिजे की. सिद्धांचे जे निरूपण, ते साधकांसन मने जाण, पक्व नाही अंतःकरण म्हणून या. अविद्या गुणे बोलिजे जीव, माया गुणे जे बोलिजे शिव, मूळ माया गुणे देव बोलिजे तो. म्हणून कारण मूळ माया अनंत शक्ती धरावया, ते तिचा अर्थ जाणावया अनुभवी पाहिजे. मूळ माया तेची मूळ पुरुष, तोची सर्वांचा ईश, अनंत नामी जगदीश तयासीच बोलिजे. अवघी माया विस्तारली, परी हे निशेष नाथिली, ऐसी या वचनाची खोली विरळा जाणे. ऐसे अनुर्वाच्य बोलिजे, परी हे स्वानुभवे जाणिजे, संत संगे विणवजे काही केल्या. माया तोची मूळ पुरुष, साधकान म्हणे हे निशेष, परी अनंत नामी जगदीश कुणास म्हणावे. नामरूप माये लागले, तरी हे बोलणे नीटची झाले, येथे श्रोती अनुमानले कासे यासी. आता असो हे सकळ बोळी, मागील आशंका राहिली, निराकारी कैसी झाली मूळ माया. दृष्टी बंधन मिथ्या सकळ, परितो कैसा झाला खेळ, हेची आता अवघे निवळ करून धावू. आकाश असता निश्चळ, मध्ये वायू झाला चंचळ, तैसी जाणावे केवळ मूळ माया. रूप वायूचे झाले, तेने आकाश भंगले, ऐसे हे सत्य मानले नव्हते की कद्या. तैसी मूळ माया झाली, आणि निर्गुणता संचली, येणे दृष्टांते तुटली मागील आशंका. वायू नवता पुरातन, तैसी मूळ माया जाण, साच म्हणता पुन्हा लीन होतसे. वायू रूपे कैसा आहे, तैसी मूळ माया पाहे, भासे परिते न लाहे रूपतयेचे. वायू सत्य म्हणू जाता, परितो नये दाखविता, तयाकडे पाहू जाता धुळीच दिसे. तैसी मूळ माया भासे, भासे परिते न दिसे, पुढे विस्तारली असे माया विद्या. जैसे वायूचे नियोगे, दृश्य उडे गगनमार्गे, मूळ मायेच्या संयोगे, तैसे जग. गगनी आभाळ नाथिले, अकस्मात उद्भवले, मायेचे निगुणे झाले, तैसे जग. नाथिलेची गगन नवथे, अकस्मात आले तेथे, तैसे दृश्य झाले थे, तैसे या परी. परी त्या आभाळाकरिता, गगनाची गेली निश्चळता, वाटे परी ते तत्वता तैसीच आहे. तैसे मायेकरिता निर्गुण, वाटे झाले सगुण, परी ते पाहता संपूर्ण जैस तैसे. आभाळ आळे आणि गेळे, तरी गगन ते संचले, तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म. नभमाता लागले दिसे, परी ते जैसे तैसे असे, तैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म. ऊर्ध्व पाहता आकाश, निळिमा दिसे सावकाश, परितो जाणिजे मिथ्याभास भासलासे. आकाश पालथे घातले, चहूकडे आटोपले, वाटे विश्वास कोंडिले, परिते मोकळेची असे. पर्वती निळा रंग दिसे, परितो तया लागला नसे, अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म. रथ धावता पृथ्वी चंचल, वाटे परिते असे निश्चळ, तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे. आभाळा करिता मयंक, वाटे धावतो निशंक, परिते अवघे माईक आभाळ जळे. झळे अथवा अग्निज्वाळ, तेने कंपित दिसे अंतराळ, वाटे परी ते निश्चळ जैसे तैसे. तैसे स्वरूप हे संचले, असता वाटे गुण आले, ऐसे कल्पनेचे गमले, परिते मिथ्या. दृष्टीबंधनाचा खेळ, तैसी माया हे चंचळ, वस्तू शाश्वत निश्चळ जैसी तैसी. ऐसी वस्तू निरावेव, माया दाखवी वैव, ईचा ऐसाच स्वभाव नाथिनीच हे. माया पाहता मुळीच नसे, परी हे साचा ऐसी भासे, उद्भवे आणि निरसे आभाळ जैसे. ऐसी माया उद्भवली, वस्तू निर्गुण संचली, अहम ऐसी स्फूर्ती झाली, तेची माया. गुण मायेचे पवाडे, निर्गुणी हे काहीच न घडे, परी हे घडे आणि मोडे सस्वरूपी.
जैशी दृष्टी तरळली तेने सेनाच भासली पाहता आकाशीच झाली परिते मिथ्या मिथ्या मायेचा खेळ उद्भव बोलिला सकळ नाना तत्वांचा पाळाळ सांडुनिया तत्वे मुळीचा आहे ती ओंकार वायोची गती ते तिचा अर्थ जाणते दक्षज्ञानी मूळ मायेचे चलन तेची वायोचे लक्षण सूक्ष्मतत्वे तेची जाण जडत्वा पावली ऐसी पंचमहाभूते पूर्वी होती अव्यक्ते पुढे झाली व्यक्ते सृष्टी रचनेसी मूळ मायेचे लक्षण तेची पंचभूतिक जाण त्याची पाहे ओळखन सूक्ष्मदृष्टी आकाश वायोविन इच्छा शब्द तरी करी कोण इच्छाशक्ती तेची जाण तेजस्वरूप मृदपण तेचे जळ जडत्व पृथ्वी केवळ ऐसी मूळ माया सकळ पंचभूतिक जाणावी एक एक भूतांपोटी पंचभूतांची राहटी सर्वकडे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता पुढे जडत्वाचा आली तरी अस्ति कालवली ऐसी माया विस्तारली पंचभूतिक मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी स्वर्ग मृत्यू पाताळी पाचची भूते स्वर्गे मृत्यू पाताळो वा यत्किंचत् सराचरः सर्व पंचभूतकं रामं षष्ठकिंचिन्न दृश्यते सत्यस्वरूपादयंती मध्ये पंचभूते वर्तती पंचभूतिक जाणीजे श्रुती मूळमाया येथे उठिली आशंका सावध होऊन ऐका पंचभूते झाली एका तमोगुणापासून मूळमाया गुणाप्रती तेथे भूते कैसी होती ऐसी आशंका हे श्रुती घेतली मागा ऐसे श्रुती आक्षेपिले संशयासे उभे केले याचे उत्तर दिले पुढले समासी इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्माशंकानाम समास तिसरा जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ।